दाखवते. मी आज ब्रॉकली व्हेज बिर्याणी बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. आता तुम्ही म्हणाल काय ब्रॉकली बिर्याणी म्हणजे काय, ते बघा. याला ब्रॉकली बोलतात. हा फ्लॉवर सारखा असतो, म्हणजे फ्लॉवरचा एकदम सेम टू सेम, म्हणजे फ्लॉवरचा भाऊच असतो असा तो. आणि त्याचा आहे ना, हा एक होता असा मोठा, त्यातला मी अर्धा काढून घेतला आहे आणि हा अर्धा ठेवला आहे. हे बघा, अर्धा असे पीसेस करून घेतले आहे. ह्याचा कलर आहे ना, हा असा हिरवा असतो, असा मिळतो तो. आपण आणायचा, मस्त असतं, खाण्यासाठी पण चांगला असतो. आता मी आहे ना, याच्यामध्ये काय बनवायचं ते तुम्हाला दाखवते. हे पहिलं मी तुम्हाला दाखवते. म्हणजे ह्याचा हिरवा कलर आहे ना, तो हिरवा म्हणजे रंग जाणार नाही, ह्याच्यासाठी मी तुम्हाला आयडिया दाखवते. ही साखर आहे, म्हणजे अर्धा चमचा घेतली आहे. हे मी गरम पाणी भातासाठी ठेवलेलं आहे करायला, पण ह्याच्यातलंच गरम पाणी आहे ना जास्त ठेवून आपण ह्याच्यावर असं टाकायचं आहे. म्हणजे साखरेनी आहे ना आणि गरम पाण्याने हा हिरवा कलर त्याचा जात नाही, उलट आहे ना हिरवा कलर चांगला दिसतो. असं आता याच्यामध्ये साखर आणि गरम पाणी टाकलं आहे. हे कशासाठी, याचा कलर पण जात नाही, हिरवा कलर असाच राहतो. आणि त्याच्यामध्ये जी वाईट गोष्ट काय असेल ना, तर ती त्याच्यामधून आहे ना, गरम पाण्यामधून ती निघून जाते. अशासाठी याच्यामध्ये साखर आणि गरम पाणी टाकायचं असतं. हे तांदूळ घेतले अर्धा किलो, बासमती आहे. हे धुवून स्वच्छ ठेवलेले आहेत. हे बघा, असे स्वच्छ धुवून ठेवायचे. ही कोथिंबीर आहे, 1 वाटी कोथिंबीर आहे. हे दही आहे 1 वाटी. हे हळद आहे. आणि याला मिरची मसाला आणि धना पावडर आहे 1 चमचा आहे, एक चमचा. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे 2 चमचा. हे मीठ आहे चवीपुरतं घ्यायचं. आणि हा आहे ना गरम मसाला आहे. हे बघा 3-4 पानं आहे. हे तेजपत्त्याचे घेतलं आहे. जिरा 1 चमचा घेतला आहे. हे चक्री फुलचं हे 2-4 काड्या घेतल्या आहेत. हे लवंग आहे. हे काली मिरी आहेत. ही एक काली विलायची मसाल्याची असते, ती 1 घेतली आहे. आणि ही आहे ना दालचिनी आहे. हे असं थोडा गरम मसाला घेतला आहे. हे तेल आहे ना 150 ग्राम घेतलं आहे, कारण बिर्याणीसाठी आहे ना तेल जास्त लागतो. हे टोमॅटो आहे, म्हणजे पाव किलो टोमॅटो आहे समजा, म्हणजे 5-6 बारके टोमॅटो घेतले होते. म्हणजे बिर्याणीला आहे ना टोमॅटोची पेस्ट आणि कांदा आहे ना जास्त लागतो, त्यासाठी घेतला आहे. आणि हे 3-4 कांदे आहेत बारके असे कापून घेतले आहेत. हा एक बटाटा आहे, असे लांब कापं करून घेतले त्याची. हे बघा, अशी चिरून घेतले आहेत, म्हणजे कसं बिर्याणीमध्ये आहे ना अशी अख्खी फोडं दिसतील म्हणून. हा पुदिना घेतला आहे थोडासा. ही फरसबी आहे, अशी थोडीशीच आणलेली. तशी भाज्यांमध्ये आहे ना बिर्याणीमध्ये फरसबी टाकली की बिर्याणी छान होते. हा गाजर आहे, थोडासा गाजर घेतला आहे. म्हणजे एक गाजर होता छोटा, तो असा पीसेस असे करून घेतले आहेत लांबडे. आणि मिरची आहेत, 5 मिरची आहेत, हिरवी मिरची असे चिरून घेतले आहेत. आणि हा थोडासा कढीपत्ता घ्यायचा आहे. हा एवढा घ्यायचा आहे, म्हणजे असं घेतला आहे कढीपत्ता. आणि एक प्लेट आहे ना ही अशी, म्हणजे 1 वाटी मटर घ्यायची. म्हणजे तुम्ही आहे ना बिर्याणी बनवताना आहे ना, समजा तुम्ही हे आता मी हे घेतले आहेत ना, आता मी समजा हे ब्रॉकली घेतले ना, मेन मी ह्याची बिर्याणी बनवते आहे आणि त्याच्यामध्ये ते सर्व साहित्य टाकते. ह्याच्या ठिकाणी आहे ना तुम्ही दुसरा फ्लावर घेतला, दुसरं काही घेतलं ना तरी पण म्हणजे त्याचं नाव येतं पुढे आणि त्याची बिर्याणी. मी आहे ना याची म्हणजे ब्रॉकलीची तर बिर्याणी बनवते आहे. आणि त्या एवढ्या भाज्या घेतल्या आहेत ना, त्याच्यातील 1-2 भाज्या घेतली तरी चालतील, असं काय नाही. म्हणजे फरसबी, गाजर, म्हणजे हे काय ह्याच्यापैकी 1-2 वस्तू तुम्ही घेतली ना तरी पण चालतील. असं नाही की मी 4 वस्तू घेतली म्हणून तुम्ही 4 वस्तू पाहिजे. कोणती पण तुम्हाला एक गोष्ट ह्याच्यातली पाहिजे असेल ना तर ती घ्यायची आणि ब्रॉकलीची बिर्याणी बनवायची. आता बिर्याणीचा भात आहे ना सुका फलफलीत कसा होतो ना, ते मी तुम्हाला आता दाखवते. हे तांदूळ धुवून आहे ना अर्धा तास ठेवायचे असे पाणी काढून. आणि त्याच्यानंतर आहे ना असं पाणी ठेवायचं शिजायला. आणि त्याला उकळी आली ना मग ते तांदूळ त्याच्यामध्ये ओतायचे आणि त्याच्यात 1 चमचा मीठ टाकायचं. त्याआधी थोडे टोमॅटोची आणि कांद्याची आहे ना पेस्ट बनवून घेते. असं थोडं ठेवते. हा आता सर्व कांदा आणि टोमॅटो आहे ना
मिक्सरला लावून बारीक पेस्ट बनवून घेते. ही कांद्याची टोमॅटोची अशी पेस्ट बनवून घेतली आहे. आता मी आहे ना भात शिजायला ठेवते. अशी पाण्याला आता छान उकळी यायला लागली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना असं 1 चमचा मीठ टाकायचा. आणि त्याच्यामध्ये आहे ना असे तांदूळ ओतायचे, म्हणजे तांदळाच्या हिशोबाने पाणी ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये तांदूळ टाकले आहे. आता ह्याच्यावर आहे ना मी झाकण ठेवते. आणि तोपर्यंत आहे ना मी तिकडे सगळं भाजी आहे ना ते तयार करते. तिकडे फोडणी वगैरे देते. गॅस पेटवला आहे. आता कढई पण ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना तेल ओतते. ही तेजपत्त्याची पानं आहेत, ती टाकायची अशी. त्याच्यामध्ये आहे ना ही विलायची आहे ना ती अशी जरा फोडून टाकायची. आणि हे सर्व जिरा वगैरे गरम मसाले आहेत ना ते पण असे सर्व टाकायचे. आता त्याच्यामध्ये हा थोडासा कांदा ठेवला आहे तो टाकते. आता त्याच्यामध्ये मिरची टाकायची. 4-5 मिरची घेतली आहे, म्हणजे अर्धा किलो तांदूळ आहेत ना. हा कढीपत्ता टाकायचा असा तोडून. आता ही अद्रक लसूणची पेस्ट आहे ना ती टाकते त्याच्यामध्ये. आता हे बारीक केलेलं आहे ना कांदा आणि टोमॅटो पेस्ट बनवली आहे ती आता त्याच्यामध्ये अशी टाकायची, कारण त्यात ते पण आहे ना तेलामध्ये त्याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. त्याला आहे ना तेल सुटेपर्यंत परतायचं आहे, म्हणजे कांदा पण आणि टोमॅटो कच्चा आहे ना त्याच्यामुळे. आता आपण भात बघूया. म्हणजे शिजला नाही आहे, कढ येतो आहे. म्हणजे आता जरा म्हणजे असं 1 मिनिटांनी आहे ना हे पाणी काढून टाकायचं आहे, म्हणजे जास्त शिजवायचा नाही बिर्याणीचा भात. हे बघा आता मस्त छान लांब झालेला आहे. हे बघा हे भात म्हणजे शिजलेलाच आहे, पण तरी पण आहे ना हे आतमध्ये कडक आहे जरा. म्हणजे 1 मिनिटासाठी आता थोडासा ठेवायचा आणि मी तुम्हाला तर घालून दाखवते. म्हणजे एकदम कड येईपर्यंत नाही ठेवायचं, कारण ते उकळलेलं पाणी असतो आणि ते भात शिजायला टाईम नाही लागत. आता ह्याच्यामध्ये आहे ना हा बघा हा टोप घेतलाय मोठा आणि चाळण घेतले. आता तो भात आहे ना हा शिजलेला जो भात आहे ना हा भात आता या चालणीमध्ये सगळं ओतून काढायचं आहे. दाखवून हा सर्व भात असा चालणीमध्ये आहे ना काढून घ्यायचा आणि तो कसा फलफलीत होतो. मग हा असा आपण भात काढला ना चालणीमध्ये, मग काय करायचं आपण थंड पाणी घ्यायचं आणि त्याच्यावर असं ओतायचं थोडं थोडं, म्हणजे तो चिकटपणा असतो ना तो त्या पाण्यावरून निघून जातो आणि एकदम भात कसा फलफलीत होतो. आता भात शिजलेला आहे आपला आणि आता तयार आहे एकदम. आता आपण भाज्या शिजवून घेऊया. हे बघा याला तर मस्त तेल सुटलं आहे. आता याच्यामध्ये आहे ना मी आता सर्व भाज्या टाकते. हे मटर आहे, एक बटाटा घेतलाय कापून. आता त्याच्यामध्ये गाजर आणि फरसबी हे सर्व भाज्या आहे ना ते आपण आता एकत्र शिजवून घ्यायचे आहे.
आता याच्यामध्ये आहे ना थोडासा टोमॅटो ठेवला आहे ना तो टाकते. आता त्याच्यामध्ये पुदिना टाकते. कोथिंबीर टाकते. आता हे भाज्या सर्व शिजायला पाहिजेत ना, मग थोडा गॅस मीडियम करून आहे ना मग झाकण मारते 2-3 मिनिटासाठी. आपल्या ते भाज्या शिजतायत ना तोपर्यंत आपण दुसरं काम करायचं. आपण ना आपल्या बिर्याणीला कलर द्यायचा आहे. आपण त्याच्यामध्ये हळद नाही टाकायची आहे भाजीमध्ये, या भातामध्ये हळद टाकायची आहे. हे आपल्याला आहे ना हळदीचा कलर बनवला आहे, आता त्या भातामध्ये टाकायचा. म्हणजे कसं माहिती आहे, कलर वापरायची गरज नाही. आता आपल्याला अचानक कलर नाही भेटला तर काय कराल मग, म्हणून असं आपण आयडिया करायची. हा आपला घरगुती कलर. आणि हळद कशी आहे खायला पण चांगली असते, का अंग वगैरे दुखत असेल ना तर हळदीच्यामुळे आहे ना बरं वाटतं. आता आपण बघूया कशा भाज्या शिजल्या. मस्त याला तेल सुटलं आहे. आता याच्यामध्ये आहे ना जो आपल्याला आता ज्याची बिर्याणी बनवायची आहे ना ती वस्तू टाकायची आहे. म्हणजे ती ही ब्रॉकली, हे बघा गरम पाण्यात ठेवलेली आहे. कलर बघा जशा तसा हिरवाची हिरवा. आता हे त्याच्यामध्ये टाकते. आता हे सर्व मिश्रण आहे ना चांगलं एकत्र करायचं आणि परत चांगल्या भाज्या शिजवून काढायच्या. आता याच्यामध्ये आहे ना ही धना पावडर, बडीशेप पावडर आणि मिरची पावडर आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना भाजीला लागेल तेवढं मीठ टाकायचं. भाज्या कशा आता स्वस्त पण आहेत ना, म्हणून आपण आहे ना आणायचे आणि मस्त मस्त खायचं. आता हे पहिलं मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये आहे ना दही टाकते, चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता सारखं ढवळीत नाही राहत आहे. आता मी याच्यामध्ये आहे ना झाकण ठेवते आणि चांगली 5 मिनटं भाजी शिजायला देते आणि नंतर दाखवते. म्हणजे भाज्या कशा ह्या शिजल्या काय आधी पहिलं हाताने बघायचं, हे वाटाणे वगैरे शिजलेत काय नाही, बटाटे शिजलं काय, असं शिजवेपर्यंत ठेवायचं. आता आपण बघूया. म्हणजे असं आहे ना अधूनमधून आपण असं ढवळून बघायचं हलवून, म्हणजे खाली कसं असं मध्ये लागलं नाही पाहिजे बघा असं. आणि पूर्ण शिजेपर्यंत आहे ना वाटाणे बटाटा वगैरे आहे ना आपण म्हणजे खाऊन बघायचा, नाही तर तोडून बघायचा शिजला काय. 1-1 मिनिटांनी आपण आहे ना ढवळत राहायचं. नाही तर आपण झाकण मारून आहे ना बाहेर गेलो ना मग ते बिर्याणी आपली करपली. आता मी थोडा गॅस आहे ना मीडियम ठेवते आणि कसं जरा आरामात शिजायला देते. आता बघूया आपल्या भाज्या छान झाल्या काय, शिजल्या काय. मस्त शिजल्या आहेत भाज्या, तेल पण सोडलं आहे बघा, मस्त झाले आहेत. आता आपण आहे ना आपण बिर्याणीचा कसं एकावर एक थर लावतो तसं आपण करूया. आता मी आहे ना थोड्या वेळसाठी गॅस बंद करते आणि एकदम भाताचा आणि भाजीचा थर लावला ना बिर्याणी मग मी तुम्हाला दाखवते. आता मला बिर्याणीचे थर आहे ना ह्याच्यातच लावायचे आहे, कारण ह्याच्यातली भाजी आहे ना मी या दुसऱ्या भांड्यात काढून घेते पहिली थोडी. याची भाजी मी याच्यातली थोडी काढून घेतली आहे, सर्व काढली आहे आणि अशी थोडीशी तळाला ठेवली आहे.
आता त्याच्यामध्ये थोडंसं ना एकदम नावाला तेल टाकते मी. कसं माहिती आहे का, मग कसं बिर्याणी सुकणार नाही. आता त्याच्यामध्ये आहे ना मी भात आहे ना, हा भाताचा थोडा पातळ थर लावते. हे आपला कलर आहे हळदीचा, तो असं मिक्स करून आहे ना एका बाजूने तसं घ्यायचं. हा भात असा थर लावायचा. आता त्याच्यावरती आहे ना ही भाजी अशी थर लावायची. असं भाजीचा थर लावून झाला की परत त्याच्यावर असा भात लावायचा. त्याच्यावर आता परत अशी भाजी लावायची थोडी थोडी. असे ना आपण असे भाताची थर लावायचे, भाजीचा लावायचा, भाताचा लावायचा, भाजीचा लावायचा, असं करायचं. आपला हळदीचा कलर पण मस्त छान आलेला आहे. आता ही उरलेली भाजी आहे ना ही आता सर्व त्याच्यावर टाकायची आणि त्याच्यानंतर तो सगळा भात टाकायचा त्याच्यावर. असं सर्व भाजी आहे ना अशी मस्त लावली ना. हे बिर्याणीमध्ये कशी भाज्या आपण आहे ना घरगुती बनवलं ना तशी भाज्या वगैरे मस्त वापरायच्या छान छान चांगल्या. म्हणजे आपल्या भाज्या म्हणजे पोटात गेले ना की त्याच्यामध्ये विटॅमिन्स वगैरे असतात ना, ते चांगले प्रकृतीला चांगले असतात भाज्या. गाजर वगैरे जास्त वापरायचा. आता ह्याच्यामध्ये हा राहिलेला भात आता टाकते. त्याचा भात आहे ना असा याच्यावर परत सारखा करायचा. आता पण त्याच्यामध्ये आहे ना थोडं दाखवते मी तुम्हाला. म्हणजे कसं ते खाली हे पाणी जर आपण टाकते ना मी, ते गरम झालं ना तर त्याची वाफ मग सर्व बिर्याणीला लागेल. असं मध्ये आहे ना जरा होल पाडून. हे आपलं भाजीचं वाटगा आहे म्हणून, नाही तर भाजीचं नसलं ना तरी पण असं आपण थोडं पाणी टाकायचं मधोमध. म्हणजे ते पाणी तापलं ना मग ती वाफ आहे ना सर्व बिर्याणीला लागेल आणि सर्व मिक्स होईल. आता मी गॅस पेटवते आणि गॅसवर ठेवते 2 मिनटासाठी. आता ही मस्त तयार झालेली आहे. आता फक्त आपल्याला वाफ द्यायची आहे. हे आता मी गॅसवर ठेवते. मीडियम गॅस करून ठेवते बघा 2 मिनटासाठी. मस्त अशी वाफ आली ना उघडून बघायचं. छान वाफ आली ना मग आपली बिर्याणी तयार झाली समजायची. आपली बिर्याणी बघूया छान झाली आहे काय. मस्त झाली आहे, एकदम छान झाली आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. आता मी तुम्हाला बिर्याणी आहे ना काढायचा प्रकार दाखवते. हे आता आपण थर लावलेले आहेत ना, तर काढायचं कसं माहिती आहे की सगळी मिक्स नाही करायची. हे असं आपण एका बाजूने असं काढायचं. म्हणजे कसं एका बाजूने आहे ना सर्व ते येतो. आता मी तुम्हाला काढून दाखवते. अशी आपण आहे ना एका बाजूनेच काढायची. आपली बिर्याणी मस्त छान झाली आहे. ब्रोकलीची छान व्हेज बिर्याणी मस्त झालेली आहे. अशी तुम्ही पण बनवा.